आज मी काजूची भाजी करणार आहे. ओले काजू हे वर्षभर अगोदर घेऊन ते सुकवलेले आहेत आणि ते रात्री भिजत घालून आता सकाळी त्याचे सालं काढली जातात. ज्याप्रमाणे आपण कडधान्य भिजवतो तसेच आपण हे काजूच्या बिया भिजवायच्या आहेत. या दिवसामध्ये ओले काजू येतात. ते सिवर्धन वगैरे साईडवरनं आपल्याला नागोठणा या साईडनं पुढे गेल्यानंतर ते आपल्याला मिळतात. आणि ही तिची सालं आहेत. सालं काढण्याला खूप सोपं आहे. त्याला दाबल्यानंतर त्याची सालं निघतात. रात्रभर पाण्यात भिजवल्यामुळे सालं काढण्यासाठी सोपं पडतं. हे अशा प्रकारे निसून झालेले आहेत. या काजूंमध्ये काही कवळे काजू देखील आहेत, तर तेही घ्यायचे असतात. त्यांनाही चव चांगली लागते. असे मिक्स काजू आहेत. तर हे आपण काजूच्या भाजीला लावण्यासाठी वाटण तयार करतो, गरम वाटण. अगदी सोप्या पद्धतीने आपण काजूची भाजी करणार आहोत. त्यासाठी आपण हा कांदा परतवून घेतलेला आहे. त्यामध्ये म्हणजे त्या प्रमाणात सुकं खोबरं घ्यायचं आहे. 10-12 लाल मिरी, हे चांगलंसं गुलाबी परतून घ्यायचं. आता मी भाजीमध्ये एक बटाट कापून घेतलेला आहे. बटाट जरा काजूंच्या आकाराचाच कापून घेतलेला आहे, त्यामुळे ते लवकर बरोबर काजूंबरोबर शिजेल. फोडणीसाठी खडा गरम मसाला घेतलेला आहे. एक दालचिनी घेतली आहे, छोटासा तुकडा, 4-5 मिरी घेतल्यात, 2 लवंगा घेतल्यात आणि थोडे तमालपत्र घेतलेत आणि एक कांदा बारीक चिरून घेतलेला आहे. आपण आता फोडणी देऊयात भाजीला. कांदा जरा पारदर्शक होईपर्यंत आपण तो तळून घेऊया. लाल नाही करायचा, थोडासा पारदर्शक करायचा. थोडे हिंग टाकूयात. मीठ, हळद, मीठ, आपला घरगुती मसाला आणि थोडासा गरम मसाला. हे चांगलं मिक्स करून घेऊयात. कांदा चांगला परतला गेला आहे. आता आपण त्यात भाजी टाकूयात. एक मिनटं आता जरा भाजीवरती पाणी ठेवूयात आणि थोडं पाणी गरम झालं की तेच पाणी आपण भाजीत टाकूयात. त्यामुळे भाजीची टेस्ट बदलत नाही. हे झाकणावरचं पाणी भाजीत टाकूयात. झाकणावर परत पाणी ठेवूयात आणि भाजी जरा मीडियम गॅस ठेवून आता आपण बघूयात की काजूच्या बिया शिजल्यात का. असं दाबून बघायचं काजूच्या बिया शिजल्या. आता ही शिजलेली आहे. आता आपण ह्याला वाटण लावूया. तर प्रथम वाटण करून घेऊया. वाटण करताना आपण ह्या आमटीतल्या काही बिया वाटणात घेणार आहोत, म्हणून त्या पहिल्यांदा थंड करत ठेवते. पहिल्यांदा हे एवढे वाटून घेते, म्हणजे ते चांगल्या तऱ्हेने बारीक होईल. काजूच्या बिया टाकूया. या बिया टाकल्यामुळे भाजीला दाटसरपणा येतो छान. आणि थोडे पाणी टाकू आणि हे वाटण चांगलं वाटून घेऊया.
अशा प्रकारे हे वाटण गुळगुळीत वाटून घ्यायचं. तर हे वाटण आपण भाजीत टाकूया. आता आपल्याला भाजी ज्या प्रमाणात पातळ किंवा घट्ट पाहिजे त्याप्रमाणे आपण पाणी टाकूया. आता ही भाजी मला चपाती किंवा भाकरी बरोबर खाता यावी म्हणून मी थोडी पातळ करत आहे. आता ही भाजी आपण 3-4 मिनिटं चांगली उकळून घेऊयात. ही भाजी तयार आहे. आणि ही आपली काजूची भाजी तयार आहे.